नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी मॅथ सेकंड मधील चॅप्टर नंबर 4 ज्योमेट्रिक कंस्ट्रक्शन्स या चॅप्टर मधील कंस्ट्रक्शन ऑफ सिमिलर ट्रायंगलचा सेकंड पार्ट आजच्या व्हिडिओ मध्ये अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या फर्स्ट पार्ट मध्ये आपण सिमिलर ट्रायंगलची रचना केलीच आहे, परंतु ते दोन एक्झाम्पल्स हे थोडेसे वेगळ्या प्रकारचे होते. आज आपण दोन वेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्सचा आजच्या व्हिडिओ मध्ये अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात ज्योमेट्रिक कंस्ट्रक्शन मधील कंस्ट्रक्शन ऑफ सिमिलर ट्रायंगल्स. आता आपण प्रॅक्टिस सेट 4.1 मधील एक्झाम्पल्स अभ्यासतो आहोत. प्रॅक्टिस सेट 4.1 मधील पहिली दोन एक्झाम्पल्स आपण पार्ट फर्स्ट मध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या पार्ट सेकंड मध्ये आपण उरलेली दोन म्हणजे तिसरं आणि चौथं कंस्ट्रक्शन जे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. त्यातील तिसरं एक्झाम्पल आहे ट्रायंगल आर एस टी सिमिलर ट्रायंगल एक्स वाय चे. इन ट्रायंगल आर एस टी आर एस इज इक्वल टू 4.5 सेंटीमीटर, अँगल आर एस टी इज इक्वल टू 40 डिग्री, एस टी इज इक्वल टू 5.7 सेंटीमीटर. कंस्ट्रक्ट ट्रायंगल आर एस टी अँड ट्रायंगल एक्स वाय झेड सच दॅट आर एस अपॉन एक्स वाय इज इक्वल टू 3/5. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी त्रिकोण आर एस टी आणि त्रिकोण एक्स वाय झेड हे दोन समरूप त्रिकोण सांगितलेले आहेत. आर एस टी या त्रिकोणाच्या दोन बाजू आर एस आणि एस टी या आपल्याला दिलेल्या असून आर एस टी हा अँगल म्हणजे या दोन बाजूंनी इन्क्लूड केलेला म्हणजे त्यांनी समाविष्ट केला त्यांनी तयार केलेला जो अँगल आहे अँगल एस त्याचं मेजरमेंट आपल्याला दिलेलं आहे. आणि या दिलेल्या माहितीवरून आपल्याला त्रिकोण आर एस टी त्याचप्रमाणे त्रिकोण एक्स वाय झेड या दोहोंचंही आपल्याला कन्स्ट्रक्शन करायचं आहे. आणि या दोन त्रिकोणांच्या या दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू आर एस आणि एक्स वाय यांचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे 3:5 3:5. या दिलेल्या माहितीवरून आपल्याला दोनही त्रिकोण काढायचे आहे. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेलं आहे की समरूप त्रिकोणांची म्हणजेच सिमिलर ट्रायंगलचं कन्स्ट्रक्शन करताना सुरुवातीला आपल्याला काय ऑब्झर्वेशन करायचं आहे, तर दिलेले दोन त्रिकोण जे आहेत त्या दोन त्रिकोणांमध्ये कुठलाही एखादा व्हर्टेक्स कॉमन आहे का. तर या ठिकाणी पहा आर एस टी या त्रिकोणाचे तीन शिरोबिंदू आहेत आर एस आणि टी, तर दुसरा त्रिकोण एक्स वाय झेडचे तीन शिरोबिंदू आहेत एक्स वाय आणि झेड. या दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमध्ये एकही शिरोबिंदू सामायिक नाही, याचा अर्थ हे दोन त्रिकोण पूर्णपणे विभिन्न त्रिकोण आहेत, ते वेगवेगळे येणार आहेत. परंतु आर एस टी हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाचा आपल्याला इन्फॉर्मेशन तीन घटक दिलेले आहेत, एक्स वाय झेडचे दिलेले नाहीत. मग आर एस टीच्या दोन बाजू आणि त्यांनी समाविष्ट केलेला जो कोन दिलेला आहे त्यांचे संगत बाजू आणि संगत कोन हे एक्स वाय झेड या त्रिकोणामध्ये आपल्याला शोधून घ्यावे लागतील. त्यासाठी आपण समरूप त्रिकोणांच्या गुणधर्मांचा उपयोग करणार आहोत. दोन त्रिकोण समरूप असण्यासाठी त्यांच्या बाजू प्रमाणात असावे लागतात म्हणजे त्यांच्या संगत बाजूंची गुणोत्तर समान असावी लागतात, तर कोन संगत कोन जे आहे ते एकरूप असावे लागतात. आता या ठिकाणी आपल्याला त्रिकोण समरूप सांगितलेले आहेत, याचा अर्थ यांच्या संगत बाजू प्रमाणात आहेत तर संगत कोन एकरूप आहे. या गुणधर्मांचा उपयोग करून आपण संगत घटक जे आहेत त्रिकोण एक्स वाय झेडचे ते शोधणार आहोत. तर पहिलं आपल्याला या ठिकाणी लेखी काम करावं लागणार आहे कारण त्रिकोण विभिन्न आहेत. आपण याच प्रॅक्टिस सेटमध्ये पार्ट फर्स्टमध्ये फर्स्ट एक्झाम्पल जे अभ्यासलेलं आहे त्याप्रमाणेच हे एक्झाम्पल आहे. फक्त त्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला तीनही साईड दिलेल्या होत्या, या ठिकाणी दोन साईड आणि त्यांचा इन्क्लुडेड अँगल दिलेला आहे. मग या ठिकाणी आपल्याला संगत कोण एकरूप असतात हाही गुणधर्म वापरायचा आहे. ट्रायंगल आर एस टी इज सिमिलर ट्रायंगल एक्स वाय झेड इट इज गिव्हन, म्हणजे दोन त्रिकोण समरूप आहेत म्हणजेच यांच्या संगत बाजू प्रमाणात असतील. म्हणजे आपण रेशो तयार करूयात आर एस अपॉन एक्स वाय इज इक्वल टू एस टी अपॉन वाय झेड इज इक्वल टू आर टी अपॉन एक्स झेड हे आपण नववीमध्ये अभ्यासलेलं आहे. अँड रिझन फॉर दिस स्टेटमेंट इज करस्पॉन्डिंग साईड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल्स आर इन प्रोपोर्शन, म्हणजे समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू प्रमाणात असतात हा गुणधर्म आपण या ठिकाणी वापरला. आर एस ची संगत बाजू आहे एक्स वाय, एस टी ची संगत बाजू आहे वाय झेड आणि आर टी ची संगत बाजू आहे एक्स झेड, त्यांची आपण या ठिकाणी गुणोत्तर तयार केलेली आहे. आता पहा यामध्ये आपल्याला आर एस आणि एस टी या दोन बाजूंची लांबी जी आहे ती लांबी माहिती आहे आणि आर एस अपॉन एक्स वाय हे जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर आपल्याला माहिती आहे 3/5. तीनही गुणोत्तर समान असल्यामुळे तीनही गुणोत्तर 3/5 येतील. या किमती आपण याच्यामध्ये टाकूयात. 4
0.5 upon xy is equal to 5.7 upon yz is equal to rt upon xz. आपल्याला rt माहिती नाही आणि xz सुद्धा माहिती नाही, is equal to 3 upon 5. म्हणजे rs upon xy हा आपल्याला 3 upon 5 असल्यामुळे हे तीनही गुणोत्तर जे आहेत त्यांची व्हॅल्यू 3 upon 5 येणार आहे. आता xy आणि yz या दोन बाजू आपण शोधून घेऊयात. त्यासाठी फर्स्ट रेशो आणि फोर्थ रेशो आपण या ठिकाणी घेऊयात. 4.5 अपॉन एक्स वाय इज इक्वल टू 3 अपॉन 5. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, एक्स वाय इंटू 3 इज इक्वल टू 4.5 अपॉन इंटू 5 आणि मग 3 ट्रान्सफर केल्यानंतर तो डिवाइड होईल, म्हणजे आपल्याला मिळेल एक्स वाय इज इक्वल टू 4.5 इंटू 5 डिवाइडेड बाय 3. जर 3 ने आपण 4.5 ला डिवाइड केलं तर 1.5 ही आन्सर येईल आणि 1.5 इंटू 5 दॅट मीन्स 7.5, दॅट मीन्स लेंथ ऑफ एक्स वाय इज 7.5. एक्स वाय इज अ करस्पॉन्डिंग साईड ऑफ साईड आर एस, म्हणजे आपण आर एस दिलेली होती त्यावरून एक्स वाय ही जी साईड आहे ती शोधलेली. आता आपण वाय झेड शोधूयात. त्यासाठी आपण सेकंड आणि फोर्थ रेशो घेणार आहोत. 5.7 अपॉन वाय झेड इज इक्वल टू 3 अपॉन 5. नाव अगेन वाय झेड इज इक्वल टू 5.7 इंटू 5 डिवाइडेड बाय 3. आता पुन्हा या ठिकाणी आपल्याला 5.7 3 ने डिवाइड करता येईल, ते 1.9 आणि मग जेव्हा आपण 1.9 इंटू 5 करूयात त्यावेळी वाय झेड इज इक्वल टू आपल्याला मिळेल 9.5. म्हणजे वाय झेड ही एस टी ची संगत बाजू आहे. आपल्याला एस टी दिलेलं होतं 5.7 सेंटीमीटर, त्यावरून आपल्याला वाय झेड मिळाला 9.5 सेंटीमीटर. आता आर एस टी या त्रिकोणाच्या दोन ज्या बाजू दिलेल्या होत्या त्यांच्या संगत बाजू आपण शोधल्या, परंतु आता आर एस टी या त्रिकोणाचा एस हा जो अँगल दिलेला आहे त्याचा करस्पॉन्डिंग अँगल आपण एक्स वाय झेड मधला शोधणार आहोत. या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल आर एस टी अँगल आर एस टी इज इक्वल टू अँगल एक्स वाय झेड. आर एस टी हा जो अँगल आहे या अँगलचा करस्पॉन्डिंग अँगल असणार आहे एक्स वाय झेड. हे दोन समान असतील, त्यांचं मेजरमेंट असणार आहे 40 degrees, बिकॉज मेजर ऑफ आर एस टी इज 40 degrees. म्हणजे दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते 40 degrees असणार आहे आणि याला कारण आहे करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ सिमिलर ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट. म्हणजे आर एस टी या त्रिकोणाचा संगत या कोणाचा संगत कोण असणार आहे एक्स वाय झेड आणि त्याचं माप असणार आहे 40°. आता पहा त्रिकोण आर एस टी मध्ये तीन घटक माहीत झालेले आहेत. त्रिकोण एक्स वाय झेड मधील तीन संगत घटक आपण शोधलेले आहेत. आता यांच्या आपल्याला रफ फिगर काढता येतील. रफ फिगर मध्ये पहिल्यांदा आपण घेणार आहोत त्रिकोण आर एस टी. आर एस टी असं आपण नाव देऊन घेऊयात. एस टी हा बेस घेतलेला आहे, याचे मेजरमेंट्स लिहूयात आपण. आर एस इज इक्वल टू 4.5 सेंटीमीटर, अँगल आर एस टी इज इक्वल टू 40 degrees अँड एस टी इज इक्वल टू 5.7 सेंटीमीटर. बेस माहिती असलं पाहिजे. याचप्रमाणे आपण ट्रायंगल एक्स वाय झेड शोधूयात किंवा काढूयात. ती रफ फिगर असणार आहे ट्रायंगल एक्स वाय झेड. या रीतीने आपण काढला आर चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स एक्स आहे, एस चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स वाय आहे आणि टी चा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स झेड आहे. संगत शिरोबिंदू आपण त्याप्रमाणे घेतलेले आहेत. याचे हे शोधलेले मेजरमेंट्स आपण या ठिकाणी लिहूयात. एक्स वाय इज इक्वल टू 7.5 जो आपण आत्ताच फाइंड आउट केलेला आहे. त्यानंतर अँगल एक्स वाय झेड इज इक्वल टू 40 degrees अँड अगेन वाय झेड इज 9.5 सेंटीमीटर. आता हे आपण रफ फिगर काढलेले आहेत, यावरून आपण फेअर फिगर्स काढणार आहोत. आता त्यासाठी इकडचं स्क्रीन मी थोडं क्लिअर करून घेतो. सुरुवातीला आपण आर एस टी हा जो ट्रायंगल आहे तो काढणार आहे. त्याच्या बेसपासून आपण सुरुवात करूयात. बेस हा 5.7 सेंटीमीटर लाँग करूयात. एक सेगमेंट आपण काढला, याची लेंथ असणार आहे 5.7 सेंटीमीटर आणि त्याचं नाव असणार आहे एस टी. त्यांचं मेजरमेंट आणि नाव आपण या ठिकाणी देऊयात. दिस इज अ बेस ऑफ ट्रायंगल आर एस टी 5.7 सेंटीमीटर. आता आपल्याला एस बिंदूजवळ 40° कोन करणारा एक किरण काढूयात. प्रोटेक्टरच्या मदतीनं म्हणजे कोन मापकाच्या मदतीनं आपण एस या बिंदूजवळ 40° मापाचा कोन करणारा एक किरण काढूयात. या ठिकाणी 40° कोन असणार आहे. आता हा जो आर बिंदू आपल्याला मिळवायचा आहे तो आर बिंदू एस पासून 4.5 सेंटीमीटर अंतरावरती आहे, म्हणून कंपासमध्ये 4.5 सेंटीमीटर एवढं अंतर घ्यायचं आहे. त्याचं पोलादी टोक जे आहे ते एस या बिंदूवरती ठेवून या किरणावरती एक आर्क एक कंस 4.5 सेंटीमीटर अंतरावरती टाकायचा आहे. आता हा जो कंस टाकलेला आहे हा कंस आणि कोणाचा जो किरण आहे बाजू आहे यांचा छेदनबिंदू जो आहे तो छेदनबिंदू आपला असणार आहे आर. आणि आर एस ही जी बाजू आहे किंवा हे जो सेगमेंट आहे याची लेंथ असणार आहे 4.5 सेंटीमीटर. आता आपण आर टी जोडला की आपल्याला आर एस टी त्रिकोण मिळणार आहे. आपण आर टी जोडूया, हा आपल्याला आर एस टी त्रिकोण मिळालेला आहे. याचप्रमाणे आपण एक्स वाय झेड हाही त्रिकोण काढणार आहोत. सुरुवातीला आपण वाय झेड हा बेस काढून घेऊयात.
वायझेड हा बेस काढला, त्यानंतर त्याला नाव देऊयात वायझेड आणि त्याचं मेजरमेंट लिहूयात 9.5 सेंटीमीटर. आता वाय या पॉइंट जवळ, या एंड पॉइंट जवळ सेगमेंटच्या 40° कोन करणारा एक रे आपण या ठिकाणी काढणार आहोत. हा रे तो असेल, या ठिकाणी जो अँगल आहे याचा मेजरमेंट असणार आहे 40°. आता या रेवरती एक्स हा बिंदू असणार आहे, परंतु तो वाय पासून 7.5 सेंटीमीटर अंतरावरती असेल. म्हणून कंपास मध्ये 7.5 सेंटीमीटर एवढी रेडियस घ्यायची आहे, त्याचं पोलादी टोक जे आहे ते वाय या पॉइंटवर ठेवायचं आहे आणि या रेवरती याला इंटरसेक्ट करून जाईल असा एक आर्क आपण या ठिकाणी काढणार आहोत. तो आर्क या रीतीने असेल, म्हणजे हा जो छेदन बिंदू आहे आर्क आणि या रेचा, हा पॉइंट असणार आहे आपला एक्स पॉइंट. आणि एक्सचं जे डिस्टन्स आहे वाय पासूनचं ते असणार आहे 7.5 सेंटीमीटर, कारण कंपास मध्ये आपण 7.5 सेंटीमीटर डिस्टन्स घेतलं होतं. देअरफोर लेंथ ऑफ एक्स वाय इज 7.5. नाव जॉईन पॉइंट एक्स अँड झेड, या ठिकाणी आपण एक्स आणि झेड हे दोन बिंदू एका रेषाखंडाने जोडले की आपल्याला जो त्रिकोण काढायचा आहे एक्स वाय झेड, जो आरएसटी या त्रिकोणाशी समरूप असणार आहे, तो त्रिकोण आपला तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या दोनही त्रिकोणांमध्ये एकही शिरोबिंदू सामायिक नसल्यामुळे हे दोन त्रिकोण पूर्णतः विभिन्न आलेले आहेत. याच प्रॅक्टिस सेटमधील एक्झाम्पल नंबर 1 आणि हे एक्झाम्पल सारखंच आहे, फक्त त्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला तीनही साईड दिलेल्या होत्या. या ठिकाणी मात्र दोन साईड आणि त्यांचा इन्क्लुडेड अँगल, त्यांच्यामध्ये समाविष्ट झालेला जो कोण आहे त्या कोणाचं माप दिलेलं होतं. म्हणून आपण समरूप त्रिकोणांचे दोनही गुणधर्म वापरले, म्हणजे संगत बाजू प्रमाणात असतात आणि संगत कोण एकरूप असतात. या दोनही गुणधर्मांचा उपयोग करून आपण यांचे संगत घटक, दोन संगत बाजू आणि एक संगत कोण शोधला आणि मग आपण त्रिकोण एक्स वाय झेड ची सुद्धा या ठिकाणी रचना केली. आता प्रॅक्टिस सेट 4.1 मधील थोडंसं वेगळं एक्झाम्पल, जे सेकंड टाइप सारखं आहे परंतु थोडासा एक बेसिक डिफरन्स त्याच्यामध्ये आहे, ते एक्झाम्पल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एक्झाम्पल आहे ट्रायंगल ए एम टी सिमिलर ट्रायंगल ए एच ई. इन ट्रायंगल ए एम टी ए एम इज इक्वल टू 6.3 सेंटीमीटर, अँगल टी ए एम इज इक्वल टू 50°, ए टी इज इक्वल टू 5.6 सेंटीमीटर. कन्स्ट्रक्ट ट्रायंगल ए एच ई सच दॅट, म्हणजे आपल्याला ए एच ई शोधायचा किंवा कन्स्ट्रक्ट करायचा आहे, सच दॅट ए एम अपॉन ए एच इज इक्वल टू 7/5. म्हणजे त्रिकोण ए एच ई ची रचना आपल्याला करायची आहे. इतर एक्झाम्पलमध्ये आपल्याला दोनही त्रिकोणांची रचना करायला सांगितली होती, परंतु या ठिकाणी फक्त ए एच ई ची रचना करायची आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, ए एच ई या त्रिकोणाची रचना करताना आपल्याला त्यापूर्वी ए एम टी या त्रिकोणाची रचना करावीच लागते. आता पुन्हा प्रत्येक एक्झाम्पलमध्ये सिमिलर ट्रायंगलच्या कन्स्ट्रक्शनच्या प्रत्येक एक्झाम्पलमध्ये सुरुवातीचं आपलं निरीक्षण असणार आहे की दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये एखादा व्हर्टेक्स कॉमन आहे का. तर या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर ए हा जो व्हर्टेक्स आहे तो कॉमन आहे, म्हणजे आपल्याला या कॉमन असलेल्या व्हर्टेक्समुळे इथे कुठल्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन आपण करणार नाही आहोत. आपल्याला डायरेक्ट ए एच ई ची रचना करता येईल. त्यासाठी आपण एक रफ फिगर काढणार आहोत. सुरुवातीला आपल्याला ए एम टी हा ट्रायंगल दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपण ए एम टी हा ट्रायंगल काढूयात, त्याला नाव देऊयात ए एम टी. आता ए एम टी त्रिकोणाची जी माप आहे ती माप आपण लिहूयात, ए एम इज इक्वल टू 6.3 सेंटीमीटर, अँगल टी ए एम इज इक्वल टू 50° अँड साईड ए टी इज इक्वल टू 5.6 सेंटीमीटर. ही माप आपल्याला दिलेली होती, ही माप आपण या ठिकाणी दिली. प्रत्येक स्टेप प्रत्येक पायरी काळजीपूर्वक समजावून घ्या. उदाहरण अतिशय सोपं आहे. यातील एक एक्झाम्पल बहुतांशी वेळा, म्हणजे 99.99% आपल्याला एक्झाम्पल हे परीक्षेला असतंच, म्हणून काळजीपूर्वक समजावून घ्या. आता बघा, इथपर्यंत आपण ऑब्झर्वेशन केलं, एक शिरोबिंदू कॉमन असल्यामुळे तो शिरोबिंदू जो आहे तो कॉमन शिरोबिंदू आपण पायालगत लेफ्ट हँड साईडला घेतलेला आहे आणि ए एम हा आपण बेस घेतलेला आहे. आता ए एम हा बेस का घेतला, तर ए एम हा आपल्याला माहिती आहे आणि तोच जो रेशो आहे त्या रेशोमुळे तो सेगमेंट ती साईड आलेली आहे, म्हणून तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु तो जर रेशोमध्ये असता मात्र त्याचं जर आपल्याला मेजरमेंट माहिती नसतं तर मग आपण दुसरा सेगमेंट जो आहे पी ए तो खाली घेतला असता. या ठिकाणी आपण ए एम हा बेस घेतलाय. फक्त एक लक्षात ठेवा, कॉमन जो पॉइंट आहे तो कॉमन पॉइंट शक्यतो आपल्या बेसच्या लेफ्ट हँड साईडला ठेवा, म्हणजे सोपं जातं. आता आपण
उदाहरणामध्ये दिलेला जो रेशो आहे त्या रेशोमध्ये आपल्याला निरीक्षण करायचं आहे. एम अपॉन एच इज इक्वल टू 7/5 म्हणजे हा जर अपूर्णांक आपण पाहिला तर हा अंशाधिक अपूर्णांक आहे, याचा अंश मोठा आहे. म्हणजे एम ही बाजू निश्चितपणे एच या बाजूपेक्षा मोठी असणार आहे. मग जर एम ही बाजू मोठी असेल कारण अंश मोठा आहे, याही ठिकाणी अंश मोठा असेल, मग एम ही जर बाजू मोठी असेल तर एएमटी हा ट्रायंगल मोठा असेल एएचई या त्रिकोणापेक्षा. म्हणजे दोन नंबरच्या एक्झाम्पलमध्ये आपण या साईड पुढे एक्सटेंड करून मग दुसरा त्रिकोण दाखवलेला होता, परंतु हा एएचई त्रिकोण हा एएमटी त्रिकोणापेक्षा छोटा आहे म्हणून तो या ट्रायंगलच्या आतील बाजूला येणार आहे. म्हणून टीएम या बाजूला आपण एक पॅरलल लाईन या ठिकाणी आतील बाजूने काढणार आहोत, ती या रीतीने असणार आहे. आणि या ठिकाणी मग टीचा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स येणार आहे. करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स ऑफ टी इज ई. टी हा या नावामध्ये तिसऱ्या क्रमांकाला आहे म्हणून तिसऱ्या क्रमांकाला एएचई या त्रिकोणाच्या नावामध्ये ई असल्यामुळे टीचा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स जो आहे तो ई असणार आहे, तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि एमचा करस्पॉन्डिंग व्हर्टेक्स आहे एच, तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. ही रफ फिगर एकदा आपल्याला समजली की फायनल कन्स्ट्रक्शन करायला अडचण येत नाही, फेअर कन्स्ट्रक्शन आपल्याला सहज जमू शकेल. जी रचना आपण सेकंड एक्झाम्पलमध्ये केलेली आहे त्याच प्रकारची रचना आपल्याला इथे करायची आहे, फक्त थोडीशी वेगळी असणार आहे कारण त्या एक्झाम्पलमध्ये जो त्रिकोण आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचा होता तो थोडासा दिलेल्या त्रिकोणाच्या पेक्षा मोठा असल्यामुळे तो बाहेर आला होता, मग आपण या साईड एक्सटेंड करून तो बाहेर दाखवलेला होता. आता आपण सुरुवातीला एएमटी हा ट्रायंगल काढून घेणार आहोत. एएमटी हा ट्रायंगल काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एएम हा बेस काढावा लागेल, तो असणार आहे 6.3 सेंटीमीटर लेंथचा आणि त्याचं नाव आहे एएम. त्यानंतर ए या पॉईंटजवळ आपल्याला 50 डिग्रीचा अँगल क्रिएट करणारा एक रे काढायचा आहे, तो या ठिकाणी प्रोटेक्टर म्हणजे कोण मापकाच्या मदतीने आपण या ठिकाणी एक 50 अंश कोण करणारा किरण या ठिकाणी काढला, याचा मेजरमेंट असणार आहे 50 डिग्री. आता टी हा जो पॉईंट आहे तो ए पासून 5.6 सेंटीमीटर अंतरावरती आहे, म्हणून कंपासमध्ये 5.6 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे. आणि पोलादी टोक मेटल एरो या ठिकाणी ए या पॉईंटवर ठेवून या रेवरती आपण एक आर्क काढणार आहोत, तो आर्क या रीतीने असेल. यांचा इंटरसेक्शन पॉईंट जो आहे तो इंटरसेक्शन पॉईंट असणार आहे टी. एटीचं मेजरमेंट जे आहे ते असणार आहे 5.6 सेंटीमीटर. आता हा टी पॉईंट जो आहे तो जर आपण एमला जोडला तर आपला टी एएम किंवा एएमटी हा ट्रायंगल तयार झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढची जी रचना आहे ती काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. एएचई हा त्रिकोण आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचा आहे, त्यासाठी पहिली स्टेप आहे ए या पॉईंट मधून एक रे आपण काढणार आहोत. तो रे एएम या बेस सी कितीही मापाचा कोण करणारा असेल तरी चालेल. या ठिकाणी आपण एक रे काढलेला आहे, तो जेवढा मोठा काढता येईल तेवढा मोठा काढा, म्हणजे आपल्याला इझी कन्स्ट्रक्शन करता येतात. आता पहा, हे केल्यानंतर पुढची स्टेप आहे या रेशोमध्ये दोन डिजिट दोन नंबर्स आहेत 7 आणि 5. मग यातील बिगेस्ट नंबर आहे 7, म्हणून याच्यावरती समान अंतरावरती आपण 7 आर्क टाकणार आहोत, म्हणजे 7 कॉन्ग्रुएंट सेगमेंट याच्यावरती आपण तयार करणार आहोत. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. आता हे 7 जे रेषाखंड आपण तयार केलेले आहेत यांचे इंटरसेक्शन पॉईंट जे आहेत आर्क आणि या रेचे त्यांना आपण काहीतरी नावं द्यायचे. या ठिकाणी आपला पॉईंट ए असल्यामुळे हा जो पहिला इंटरसेक्शन पॉईंट आहे त्याला आपण A1 असं म्हणूयात, दुसऱ्याला A2, तिसरा A3, त्यानंतर A4, A5, A6 आणि A7. प्रत्येक स्टेपला आपल्याला मार्क असणार आहेत, म्हणून प्रत्येक स्टेप काळजीपूर्वक समजावून घ्या. आता हा जो आपण त्रिकोण तयार केलेला आहे या त्रिकोणाचा बेसचा उरलेला व्हर्टेक्स आहे एम, हा एएमटी ट्रायंगल आहे. एएमटी या ट्रायंगलच्या संदर्भात रेशोमध्ये एएम ही साईड आलेली आहे आणि एएम या साईडच्या संदर्भातला डिजिट किंवा नंबर आहे 7, म्हणून आपण 7th जो पॉईंट आहे तो पॉईंट आपण एमला जोडणार आहोत, या ठिकाणी सेगमेंट काढणार आहोत. मग दुसरा जो त्रिकोण आहे एएचई त्याची बाजू रेशोमध्ये आलेली आहे एएच
आणि त्याच्या संदर्भात अंक आहे 5 म्हणून पाचवी खूण आपण ज्या ठिकाणी जोडू त्या ठिकाणी आपला एच हा पॉइंट असणार आहे. पण पाचवी खून जोडण्यासाठी आपल्याला हा जो सेगमेंट आपण जोडलेला आहे एम ए सेव्हन याला पॅरलल असा एक सेगमेंट ए फाईव्ह मधून काढायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला मग एकरूप कोणांची रचना करायची आहे. मग कंपासमध्ये आपण ठराविक अंतर घेऊयात. लोखंडी टोक ए सेव्हन या पॉईंटवरती ठेवायचा आहे आणि हा जो कोण आहे या कोणांना इंटरसेक्ट करून जाईल असा एक आर्क आपण या ठिकाणी काढलेला आहे. आता या ठिकाणी हा कंस काढण्यासाठी जेवढी त्रिज्या आपण घेतली होती तेवढीच त्रिज्या घेऊन लोखंडी टोक मात्र आता ए फाईव्ह वरती ठेवायचं आहे कारण आपल्याला 5 नंबरच्या पॉईंट मधून एम ए सेव्हनला समांतर रेषाखंड काढायचा आहे. म्हणून ए फाईव्ह वरून आपण याच त्रिज्येने एक कंस या रीतीने काढणार आहोत. ए फाईव्ह वरून आपण हा कंस काढला त्याचं सेंटर ए फाईव्ह असणार आहे तर या पहिल्या कंसाचा सेंटर हा ए सेव्हन असणार आहे. आता हा जो पहिला कंस आपण काढलेला आहे या कंसानं या रेला आणि या सेगमेंटला ज्या ठिकाणी इंटरसेप्ट केलेला आहे हे पॉइंट एवढं डिस्टन्स कंपासमध्ये घ्यायचं आहे म्हणजे हे काळजीपूर्वक पहा. इथे ही कृती खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. एवढं डिस्टन्स कंपासमध्ये घेऊन त्या कंपासचं पोलादी टोक या इंटरसेक्शन पॉईंटवरती ठेवायचं आहे. दुसरा कंस आणि हा जो रे आहे ए ए सेव्हन यांचा इंटरसेक्शन पॉईंट इथे ठेवायचा आहे आणि याला इंटरसेक्ट करून जाईल असा एक रे काढायचा आहे. त्याच्यामध्ये डिस्टन्स असणार आहे या दोन इंटरसेक्शन पॉईंट इतकं. मग या ठिकाणी आपण तो रे काढला. आता हा जो इंटरसेक्शन पॉईंट आहे तो इंटरसेक्शन पॉईंट आणि ए फाईव्ह या पॉईंट मधून जाणारा सेगमेंट या बेस पर्यंत काढायचा आहे. मग तो हा सेगमेंट असणार आहे. हा सेगमेंट आणि एम ए सेव्हन हे दोन सेगमेंट एकमेकांना पॅरलल सेगमेंट असणार आहेत. मग हा जो पॉईंट या ठिकाणी येऊन तयार झालेला आहे हा पॉइंट आपला असणार आहे पॉइंट एच. आता एच मधून आपण टीएम ला एक समांतर साईड काढणार आहोत सेगमेंट काढणार आहोत. इथंही आपल्याला हेच कन्स्ट्रक्शन करायचं आहे सेमी कॉन्ग्रोंट आर्कचं. मग कंपासमध्ये थोडंसं अंतर घेऊयात. लोखंडी टोक आपलं एम वरती ठेवूयात आणि या अँगलला इंटरसेक्ट करून जाणारा दुसरा एक आर्क आपण या ठिकाणी टाकूयात. त्यानंतर त्याच डिस्टन्सनं पॉइंट एच वरून या बेसला इंटरसेक्ट करून जाईल असा एक पुन्हा कंस काढायचा आहे. म्हणजे पहा पहिल्या कंसासाठी सेंटर असणार आहे एम आणि दुसऱ्या कंसासाठी सेंटर असणार आहे एच आणि दोनही कंस काढताना कंपासमधील अंतर समान असेल त्रिज्या समान असेल. आता या कंसाच्या या दोन छेदनबिंदूंच्या मधील अंतर कंपासमध्ये घ्यायचं आहे आणि या छेदनबिंदूवरती लोखंडी टोक ठेवून याच्यावरती आपल्याला एक कंस काढायचा आहे. तो कंस आपण काढला म्हणजे हे जे अंतर आहे या दोन छेदनबिंदूंमधील अंतर तेवढी त्रिज्या घेऊन आपण या छेदनबिंदूला केंद्र म्हणून या ठिकाणी एक कंस काढला. आता याचा छेदनबिंदू आणि एच बिंदू यांच्यामधून जाणारा सेगमेंट एटी या बाजूपर्यंत काढला तर तो ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी जो बिंदू असेल तो या बिंदूचं नाव असणार आहे ई. म्हणजे ए एच ई हा आपला अपेक्षित त्रिकोण जो आहे तो त्रिकोण तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो ही रचना थोडीशी सरावाने परफेक्ट जमणारी आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला इथे कॉन्ग्रुएंट अँगलचे जे कन्स्ट्रक्शन आहे ते काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. म्हणजे हे दोन सेगमेंट बरोबर परफेक्ट पॅरलल असले पाहिजेत आणि हे दोन सेगमेंट एकमेकांना परफेक्ट पॅरलल असले पाहिजेत म्हणजे आपली रचना कुठेही चुकणार नाही. तर हा जो नवीन टॉपिक आपण अभ्यासला कन्स्ट्रक्शन ऑफ सिमिलर ट्रायंगल्स यामध्ये खरं तर तीनच प्रकारचे एक्झाम्पल्स आहेत ज्यामध्ये एकही शिरोबिंदू कॉमन नसतो अशा त्रिकोणांची एक रचना आहे. तर एक शिरोबिंदू कॉमन असेल आणि ज्या त्रिकोणाची रचना करायची आहे तो त्रिकोण बाहेरच्या बाजूला असेल मोठा असेल आणि दुसरा म्हणजे छोटा असेल अशा तीन प्रकारच्या रचना आपण आतापर्यंत अभ्यासलेल्या आहेत. यांचा काळजीपूर्वक सराव करा. व्हिडिओ पॉज करून तुमच्या वहीमध्ये याचा सराव करा. एक्झाम्पल सॉल्व्ह करा. तुमच्या विषय शिक्षकांना दाखवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या.